आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। उद्धव ठाकरे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार होते, याच कारणामुळे त्यांच्या 6 खासदारांनी ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी दिल्याचा गौप्यस्फोट पालकमंत्री नितेश राणेंनी केलाय। विलीनीकरणाबाबत राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांच्यात बैठकाही झाल्यात। आदित्य ठाकरेंना काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस बनवलं जाणार होतं, असंही राणे म्हणाले। त्यांनी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारले, कशामुळे स्वीकारलं माहिती आहे का? ते स्वीकारलं कारण उद्धव ठाकरेंचा पक्ष, ज्याला आपण उभाटा म्हणतो, तो काँग्रेसमध्ये विलीन होणार होता। ह्या भीतीने त्या लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्व ते लोकांनी स्वीकारलेलं आहे। म्हणजे मूळ बाळासाहेबांचा विचार, जे काँग्रेसच्या विरोधी विचार होते, मी माझ्या शिवसेनेचं कधीच काँग्रेस व्हायला देणार नाही, ते मी माझं दुकान बंद करून, असं बोलणारे आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, ह्या सगळ्या विचाराला तिलांजली देऊन उद्धव ठाकरे जेव्हा काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा विचार करत होते, मी तर हेही ऐकलं, आदित्य ठाकरे आणि राहुल गांधीच्या ह्या बाबतीमध्ये बैठका पण झालेल्या। आदित्य ठाकरेंना काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस बनवण्याचा पण प्रस्ताव आलेला, हेही माझ्या कानावर आहे। एवढं सगळं काँग्रेसमध्ये विलीन होऊन मूळ बाळासाहेबांचेच विचार अगर बुडवायचे ना असतील, तर मग खासदार राहणार कशाला? कसल्या बाळासाहेबांच्या विचारबद्दल संजय राजाराम राऊत बोलताय? तुम्ही काँग्रेसमध्येच विलीन होणार होता, तर ह्याच्यापेक्षा नेहरू गांधींचं गोडवे गाव ना, बाळासाहेबांचे गाव कशाला घातलाय? तुम्ही त्यांच्यात तर विलीन होणार होतात।